वेलकम टू बॅक माय चॅनल. आणि गाईस किती दिवसांनी बेटा तस मग झाले मस्त गोड खावायच्या म्हणून आता बिस्किटीचा केक करता. तुम्ही म्हणाले हा बिस्किटीचा केक तर गाईस युनिक नाव होता बिस्किटीचा केक सकाळ तिथून येता मी भैया मग भेटायला होईल. गुडघे बसलात छत्री उठता काय बोलू छत्री उडून गावात झाली थोड्या वेळात आणि चांगली भिजतावी भैया तरी भिजलो. सामान येऊन झाले आता का इथं घरा ते डॅडी केक करूया कितले उदा बोलले ते नदी अरे पावलं बिस्किट डायरेक्ट करू लागले. आता आम्ही घेतला ना ते तुम्ही काय जाणार वॉक जायना म्हणून आम्ही करतात आता भैया करतात भैया तोंड घेत तेव्हा आम्ही आता दूध बॉईल करून घेतला. आता ते आम्ही इथून घालतले फर्स्ट मी बॉईल करून घेऊ पाय नाही इथून घालतात. आता मी दूध घालते किती जातो आणि मी पातळ झपायचं आणि इथे दूध घालतो पातळ झाला मिक्सी तोप घे बाजूला मी तिथून एक बावल तिथून केक territory. What I got, she gon' move like a dancer. Wondering what's next, knowing I can answer. No, you just tell me the answer. The check never bounced. कसम को केक से हमको पातळ झालं. गाइस तुमको वीडियो बड़ी लाइक कर शेयर कर सब्सक्राइब कर चल गाइस.